आजकाल बाहेर गर्दीत जाऊन चिकन खरेदी करणे म्हणजे मोठी रिस्क आहे यार। अरे चिकन खायचं आहे मग टेन्शन कशाला घेतो, बोला चिकन आहे ना। बोला चिकन आपल्या जळगावचे आपले ऍप आहे जे चिकनची पूर्ण हायजीन पाळून डिलिव्हरी करतात। अरे वा, म्हणजे बाहेर जायची आणि कोरोनाचं टेन्शन घ्यायची गरजच नाहीये। हो, बोला चिकन ऍप आताच प्ले स्टोर वरून डाउनलोड कर आणि चिकन ऑर्डर कर। बोला चिकन डाउनलोड करा, चिकनची फ्री डिलिव्हरी मिळवा। जळगाव शहरातील मुंब्राबाद रोडवर झन्ना मन्ना जुगाराच्या अड्ड्यावर शनीपेठ पोलिसांनी छापा टाकून 8 जणांना ताब्यात घेतले असून 2,800 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे। या प्रकरणी 8 जणांविरुद्ध शनीपेठ पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे। पुढील तपास शनीपेठ पोलीस कर्मचारी करीत आहेत। जळगाव शहरातील एक चिमुकली, तिच्या आईला असलेल्या कोरोनाची बाधा जन्मताच तिला देखील झाली होती। या चिमुकलीने 27 दिवस झुंज देऊन कोरोनावर मात केली आणि मग काय, सगळ्या घराने आज तिच्या चिमुकलीच्या सोनपावल्यांचे आगमन झाल्यावर मेरी घर आई एक नन्ही परीचा जल्लोष केला। तुकारामवाडीतील चिमुकली व तिच्या आईच्या स्वागतासाठी कुटुंबियांनी घर विविध रंगीबिरंगी फुले व फुलांनी सजवले होते। आजी आजोबा त्यांच्या आतुरतीने वाट पाहत होते। चिमुकलीच्या आपल्या आई वडिलांसह आगमन होताच तिच्या आत्याने त्यांचे कुमकुम तिलक करून स्वागत केले। चिमुकली लक्ष्मी घरी आल्याने कुटुंबियांनी फुले उधळत त्यांचे स्वागत केले। कुसुंबा येथील दाम्पत्याचा खुनाचा उलगडा लागला असून पैशांसाठी दोघांना संपवले, एसपींची पत्रकार परिषदेत माहिती। जळगाव तालुक्यातील कुसुंब्यात दाम्पत्यांचा खुनाचा उलगडा आज 5व्या दिवशी सकाळी MIDC पोलीस व स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केला असून हत्याकांडात 2 पुरुषांसह 1 महिलेचा समावेश आहे। सर्वांना अटक करण्यात आली आहे। एका पती पत्नीचा मृत्यू घरामध्ये झाल्याची घटना समोर आली होती। तसेच त्या घरातून काही ऐवज ज्यामध्ये सोने आणि पैसे सुद्धा गेल्याची माहिती प्राप्त झाली होती। त्या तक्रारीच्या आधारे MIDC पोलीस स्टेशन जळगाव या ठिकाणी IPC कलम 302 आणि 392 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला होता। हा गुन्हा आमच्या जळगाव पोलीस MIDC शहर तसेच LCB यांच्या पथकाच्या अथक मेहनती अंती उघडकीस आलेला असून या गुन्ह्यामध्ये 3 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे। कोरोनाच्या कार्यकाळात राज्य सरकार अपयशी ठरले असून 6वं वर्ष कोरोनाला झाले मात्र त्यात नागरिकांचे समाधान होईल असे नियोजन अद्यापपर्यंत झालेले नाही। फक्त केंद्र सरकारवर आरोप करण्याचे काम सुरू असल्याचा आरोप माजी मंत्री गिरीश महाजन यांनी महाविकास आघाडी सरकारवर केला आहे। राज्य सरकार या बाबतीमध्ये सबसे अपयशी ठरलेलं आहे। सबसे कोणीही गांभीर्याने त्या ठिकाणी बघायला तयार नाही, कोणाला समजत नाही काय करावं काय नाही, कोणाचं पायपूस कोणाच्या पायात नाही। हा मंत्री काय म्हणतो, तो मंत्री काय म्हणतो, हा पक्ष काय म्हणतो, दुसरा पक्ष काय म्हणतो, तिसरा पक्ष काय म्हणतो, या अंतर्गत वादामध्येच याच्या सगळ्या भारगडी चाललेल्या आहेत। आधी सगळ्या चौकशीच्या फेऱ्यामध्ये सरकार त्या ठिकाणी सापडलेलं आहे। त्यामुळे मला वाटतं की संपूर्ण 100% या कोरोनाच्या बाबतीमध्ये सरकार अपयशी ठरलेलं आहे। आता सरकारच्या हाताबाहेर हा विषय गेलेला आहे, कारण सरकारने परत कोर्टामध्ये सांगितलंय। कोरोना अपडेट। 26 एप्रिल रोजी जळगाव जिल्ह्यात दिवसभरात 1,048 कोरोना बाधित रुग्ण आढळले, तसेच जळगाव शहरात 159 कोरोना बाधित रुग्ण आढळले आहे। तर आज दिवसभरात कोरोनातून 1,015 रुग्ण बरे झाले आहेत।